Sunlit Mule. Sunlit Mule. जय भीम. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी. फिनिक्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर, शिवाजीनगर, नांदेड. आयडियल इन्स्टिट्यूट ऑफ बायोलॉजी, नांदेड आणि लातूर, लीडर इन बायोलॉजी. नांदेड शहरातील पाण्याचा प्रश्न गंभीर होत असताना आयुक्त व महापौर तसेच नगरसेवक यांच्या तुतुमयमय वाढत चालली आहे. नांदेड शहरास पहिल्यांदाच 6 दिवसांतर पाणीपुरवठा होत असून नागरिक मात्र हैराण झाले आहेत. यावर तोडगा काढण्यासाठी आज महापौर दीक्षा दवाले यांनी आयुक्तासोबत बैठक लावली. या बैठकीत गटनेता वीरेंद्रसिंग गाडीवाले यांनी टँकरची गरज आहे, टँकर वाढवून पाणीपुरवठा करण्यात यावा अशी मागणी केली. या मागणीला आयुक्त लहुराज माळे यांनी फेटाळून लावत टँकरची गरज नसल्याचे सांगितले. या क्षणी बैठकीचे वातावरण तापले व नगरसेवकांनी आयुक्तांना वार्डावाडात चला व पाहणी करा अशी मागणी केली. या मागणीला मान्य करत आयुक्त यांनी आपल्या अधिकाऱ्यांसह पाहणी दौरा केला. यात मात्र नगरसेवक महापौर यांना डावलण्यात आले. ही बाब महापौर व नगरसेवकांच्या लक्षात येताच त्यांनी महापौर दीक्षा दबाले यांच्या वार्डात ठिय्या मारून बसले. आयुक्त आल्याशिवाय हलणार नाही अशी भूमिका घेतली. यावेळी आयुक्तांची तब्येत ठीक नसल्याचे कारण सांगून त्यांच्या ठिकाणी अभियंता गिरीश कदम यांनी भेट दिली. यावेळी यातील नागरिकांनी आपल्या प्रश्नाचा भडीमार केला. आम्ही आयुक्तांना माननीय महापौर यांनी बोलावलं होतं की जे 2-3 दिवसापूर्वी बैठक घेतली होती आणि जे कर्मचाऱ्याला काही सूचना दिल्या होतात की ताबडतोब कामं व्हायला पाहिजे, त्या अनुषंगाने कामं होत नाही आहे. पुन्हा अधिकारी कमिशनरला विचारतो, सांगतो, अशा प्रकारचे उत्तर देत आहेत. त्यात एक समाजसेवेची काहीतरी भूमिका म्हटली काढली पाहिजे, त्या निमित्त बोलवलं होतं. तर त्या ठिकाणी काही अधिकारी आणि आयुक्ताचं म्हणणं होतं की शहराला टँकरची डिमांड कमी झालेली आहे. त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी सांगितलं की हे ते सांगत आहे खोटे आहेत की दिवसेंदिवस टँकरची मागणी वाढत असताना शहरात अधिकाऱ्यांनी सांगणं की टँकरची मागणी आता कमी होत आहे हे अत्यंत चुकीचं आहे. आम्ही माननीय आयुक्तांना सांगितलं की आपण चला महापौर साहेब यांच्या वार्डात आपण चला आणि तिथं बघा परिस्थिती काय आहे आणि लोकांची डिमांड वाढते किंवा कमी होते. माननीय महापौर आणि आम्ही सर्व तिथं गेले असताना माननीय आयुक्त हे पाठीमागून येत आहे असं आम्ही समजून तिथं थांबलेत. पण आयुक्ताने कारमधूनच पब्लिक वगैरे बघून पुढे निघून गेलेत. आम्ही आता फोन करून त्यांना सांगितलेलो आहोत की आम्ही निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी साहेबाकडे आलेलो आहे. आम्ही पुन्हा महापौर साहेब यांच्या वार्डात जात आहोत. जर आपण तिथं आला नाही तर आम्ही ते सगळे माणसं घेऊन ते जे नागरिक आहेत ज्यांना त्रास आहे त्या सगळ्यांना घेऊन आयुक्त यांच्या घरासमोर हे आंदोलन करतो. म्हणून आयुक्तांनी आम्हाला फोनवर सांगितलं की मी गोटे तिथला आहे आणि लवकरच येणार आहेत. म्हणून आम्ही आता या पुन्हा महापौर यांच्याकडे जातो. जर आयुक्त आले नाही आणि त्यांनी तिथं भेट दिली नाही तर आम्ही पुन्हा आयुक्त साहेबाकडे पुन्हा त्यांच्या घरी जाऊन आंदोलन करू. तुम्ही काय म्हणले की बाबा लोकांचं कमी प्रमाण झालं, त्या लोकांना विचार त्याला विचारा. आता कसं बोल इकडे माये ना, तुम्ही सप्लाय कमी केला तर डिमांड कमी झाली. या इकडे तुम्हाला इथं एक मिनिट, तुम्हाला आतापर्यंत तुम्हाला इमानदार सांगा, तुम्हाला इकडे ऐका पहिले, तुम्हाला इमानदार सांगा तर आता पण ती टँकर आलं इथं इकडे काय म्हणलं तिथं की बाबा
75% माझ्या वार्ड मध्ये पाणी नाही, 75% पाईपलाईनचे प्रश्न एवढे मोठा टँकर तुमच्याकडे, टँकर तुम्ही काय करणार, पाईपलाईनचं बिल मोठा प्रश्न आहे, मग हे शोधायला आता मला जेव्हा फोन नगर सेवक आहे आपण टँकर देतो, आता मला फोन नाही तर काय करणार, आपण आता जवळपास तिथं पालदेवारचे जे 10-15 टँकर आहेत ते टँकर वाला सांगितले, भुशीकरला साहेबांना आता तिथं भुशीकर आलं होतं बोर पावर पंप बसायला सांगितले, आता ही जी गोष्ट तुम्ही अगोदर बोलली असते तर अजून फरक पडला असता, तुम्ही काय करा पाणी कुठून आणलंय, ते पण लोक देणार विकत आणले का, किती रुपयाला एक टाकी, एक टाकी 20 रुपयाला, 80 रुपयाचे 4 काय करावं, असं पाणीच भेटेना झालंय, महापालिका टँकर द्यायला आलं नाही का, घरोघरी चालले त्यांच्या, आमच्याकडे आलं नाही, ज्याच्या त्याच्या घरोघरी चालले ते, कुठे चालले ते त्यांना माहिती बिलकुल नाही, आमच्याकडे हे सगळं विकत आहे का, पण एक तास भरायला लागलं का, एवढं एक तास त्या बाईला 20 रुपयाला एक टाकी, एक तास लावलं पाणी भरायला, एवढं 4 टाक्या एक तास लागलं, पाणी कुठं नाही, बोर का पाणी, बोर का पाणी, अब इतने खडे रखे वाला ये कितना पूरा भरता क्या, हाँ भरता, कितने कितना टाइम लगता है इतना भरने को, एक टैगी को आधा घंटा कोई लगता है, पूरा भरने को रात जाती क्या पूरी, हाँ रात भर चालू है बोर, हाँ रात भर चालू है बोर, रात भर चालू है पानी, अच्छा बोल के रात भर रहा चालू, टैंकर से नहीं आता क्या पानी, इधर नहीं आता पानी, एक भी नहीं टैंकर, इधर ये पूरा बोर पे है, बोर पे है पूरा, मेरे वाले टाकीत बघा ना करायला, टाकीत आहे का, नाही दाखव पाहिजे
कंपनी मला माहित आहे. बात करो उसके और उसके पास दस ले लो. वो दिन रात वहां पे पैसे पड़े वाले हैं. वो ग्रामीण का पानी पुराना करने के लिए बैठे वाले साहब आले बात करके उसको दस टँकर वर मगाव उससे काय गिराक आहे तुमचं. पाहत रहा सम्यक न्यूज लाइव. बातमी पाहण्यासाठी यूट्यूब वर सबस्क्राइब करा.